आज आम्ही आमच्या साखळीच्या जे पंपिंग स्टेशनची पाहणी करायला आलो होतो आणि जवळपास सकाळपासून जी मुसळधार पाऊस पडत आहे त्याच्यानं रस्त्यावर मला साखळीच्या सर्व ठिकाणी पाणी पूर सदृश निर्माण झालेलं आहे. आता आम्ही इकडे पंपिंग स्टेशनवरती बघितलं तर ऑलमोस्ट लेवल आमची 350-340पर्यंत लेवल पोहोचून ऑलमोस्ट डेंजर झोनवरती ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलं आहे. आणि दिवसभर संध्याकाळपर्यंत असाच पाऊस झाला तर नक्कीच प्रत्येकाने आजच्या दिवशी अलर्ट व्हायची खूप गरज आहे. आजच्या दिवशी दिवसभर संध्याकाळपर्यंत असाच पाऊस पडला तर ऑलमोस्ट आम्ही डेंजर झोन क्रॉस करू शकतो. आणि हाय टाईड असून पाणीचं भरपूर आज इकडे वाळवंटी नदीवरती प्रवाह चालू आहे. साखळी बाजाराचे म्हणजे आपल्या बाजाराच्या परिसरातल्या सर्व नागरिकांना एक विनंती आहे की प्रत्येकाने सतर्क राहावं. काही असतं की आम्हाला म्युन्सिपाल्टीला डिपार्टमेंटला डिझास्टर मॅनेजमेंटला एमर्जन्सी जी आमचा जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तसेच आमची सुपाची पूर आणि गावठणची जी एरिया आहे जे नेहमी पूर येतो त्याच लोकांना आम्ही आज इकडे बलन्स म्हणजे द्यायला म्हणतो की प्रत्येकाने सतर्क राहावा. आणि काही असतो की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमची टोटल म्युन्सिपाल्टीचे स्टाफ डिझास्टर मॅनेजमेंट आणि WODC आता DHC बोलणं ऑलरेडी पंपिंग चालू आहे. तरीसुद्धा प्रत्येकाने त्या काळजी घेऊन अनावश्यक बाहेर न जाऊन प्रत्येकाच्या काळजी घ्या. काही असतो आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आनंद काणेकर बाजारातलं बनलेला तसंच वाईस चेअरपर्सन साखर. आज सकाळच्या पाऊस तसंच जबरदस्त पडता आणि आज आमच्या वाळवंटीचे पात्र पहिल्या ते भरण उजडी भरण व्हावं लागला. आणि जे आमची गळची पातळी असली डेंजर झोन जवळजवळ पावले असतात. तरी आम्ही सगळे नागरिकांकून रिक्वेस्ट करतात की त्यांनी सतर्क रावचे. आज पावसाचो हे पळयत जाल्यार एकदम डेंजरस सिच्युएशन दिसता. तेन्ना लोकांनी आपले सतर्क रावून हांगा खासगी आमच्या हांगा पंप स्टार्ट आसात तशी व्हडली काळजी घेवपाची गरज ना. कारण टायम टू टायम हांगा WRLचे इंजिनियर्स हे पळयत असतात, लेवल मेंटेन करीत असतात. पंपय स्टार्ट मारल्या तरी सुद्दां नागरिकांनी जागृत रावून हे संबंध लक्ष दवरचें अशें हांव तेंचे कडेन. नमस्कार. सध्या आमी आसा सांखळे बाजारात आणि म्हाज्या सायडीकून पळयता आसतले की फूल न्हंय जी आहा ती फूल भरत ती पूर स्थिती निर्माण जाल्ली आसा. बाजारांनी उदकाचे जे लेवल जे आहा ते सुमारे 3.60 मीटर जाल्ले आहा. आणि हांगातली पातळी जी आहा ती रेड अलर्टाच्या जवळपास जायता की 4 मीटर समज जर 4 मीटर जर समज जर पातळी जर वाडली जाल्यार पूर स्थिती निर्माण जाता. हे ऑलरेडी ही 3.70 मीटर जाल्ली आसा. म्हणजे रेड अलर्टाचेर जागी पावता आहा. त्याचप्रमाणे सांखळेत दिसभर जर असो जर पावस पडला जाल्यार 4 मीटर नदीची जी पातळी आहा ती वाडपाची शक्यता आसात. परत बाजारातली जी जवळपास उदकाची जी पातळी आहा ती जवळपास 3.60 जाल्ली आहा. तर ह्या बाबतीत सांखळी म्युन्सिपाल्टी जी चेअरपर्सन आणि हांगासर येवन तेंच्यांनी पाहणी केल्ली आहे की तेंच्यांनी लोकांक मागणी केल्ली आहे की काही गजाली ह्यो जो हांगासर जी समजा उदकाची पातळी जर वाडली जाल्यार तुमी मातशे अलर्ट रावचे. आणि ह्या बाबतीत म्युन्सिपाल्टी स्वता सुद्धा आपल्या कामगारांक घेवन अलर्ट रावल्ली आहा. आणि अजुनूय पळयता आसतलें की हांगासर चेअरपर्सन वायस चेअरपर्सन हांगातले स्थानीक जे इंजिनियर आहा तेंच्या वांगडा जी पूर्ण हांगातली जी स्थिती जी आहा तेची पाहणी करीत आसात आणि नियंत्रण हाडपाचें. आणि निर्माण कितें जालें जाल्यार हेची कशी काळजी घेवची हेका लागून तेंच्यांनी प्रुडंटा खातीर सिद्धार्थ. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.